In the small village of Loni, central Maharashtra, meet Mr. Kunjir, who makes a living by renting out tractors. To help tractor owners like Kunjir, Carnot developed a device for tractor management in collaboration with Mahindra. Carnot Smart Tractor. एक 6 महिन्यापूर्वी काय झालं, मला महिंद्रा कंपनीवाल्यांनी माणसं पाठवली ॲप बसवायसाठी. ते ट्रॅक्टरला तुमची अशी मशीन आम्ही बसवू. त्या मशीननी काय झालं, मला 15-20% फायदा झाला. तुम्हाला म्हणजे असं विश्वास नाही बसायचा. यापूर्वी काय होत होतं की ट्रॅक्टर आपला कुठं चालला हे दिसत नव्हतं. ट्रॅक्टर काम एक करायला सांगितलं की ते ड्रायव्हर एक काम करायचा आणि दुसरा त्याच्यामार्फत एक काम करायचा आणि ते पैसे मला मिळत नव्हते. आता मला त्या मोबाईलवर दिसतं आज किती काम केलं, किती एकर काम झालं. त्यामुळे मला आता चांगला फायदा झाला. Carnot Smart Tractor app connects smartly with the tractor to provide live tracking. The user can see the exact location of the tractor on the phone. पहिलं शेतकरी अंदाजे सांगायचे की समजा 1 एकर क्षेत्र आहे तर 35 गुंठ सांगायचं, ते 20 गुंठ आहे तर 15 गुंठ सांगणार. असं जर आपल्याला शंका आलीच की बाबा हे क्षेत्र जास्त आहे आणि आपण जर टेपने मोजलं ते जास्त जर क्षेत्र भरलं तर शेतकऱ्याला राग यायचा. पुढच्या वेळेस ते आम्हाला मेहनतीला बोलत नव्हतं, दुसरा ट्रॅक्टर बोलवायचे आणि त्याच्यातून आमचा तोटा व्हायचा. आता काय होतं, ट्रॅक्टर एकदम ॲक्युरेट मोजतो, शेतकऱ्याला पण विश्वास बसतोय. This app enables the user to get the accurate measurement of the land on the basis of the work done by the tractor. काय व्हायचं पहिलं, आता एखाद्या शेतकऱ्याने फोन केला की आमचं पेमेंट किती झालं आहे. आता त्याचा फोन चालू असतानाच आपण मोबाईलमध्ये बघून म्हणतो 2 मिनिटात तुला सांगतो, बघतो की लगेच सांगतो. आपण साधारणतः अंदाजे डिझेल टाकायचो, पण त्याच्यातून काही वेळेस चोरी पण व्हायची डिझेलची. आता कसं होतं आहे, त्या डिझेलची जर चोरी झाली तर लगेच मेसेज येतो. आणि दुसरी गोष्ट आता अशी होती की ट्रॅक्टरचं डिझेल जर संपत आलं, आपल्याला कळतं आहे की आपल्या ट्रॅक्टरमध्ये एवढं डिझेल राहिले. डिझेल संपत आलं की आधीच आपण डिझेल संपायच्या अगोदर डिझेल घेऊन ट्रॅक्टरपर्यंत पोहोचतो आपण. This app also enables the user to keep track of fuel level and notifies when the fuel is about to get over. असं मला तर वाटतं प्रत्येक शेतकऱ्यांनी मशीन ट्रॅक्टरला आपल्या बसून घ्यावं, त्यांना 100% फायदाच होईल. आता माझा ट्रॅक्टर कुठं आहे मला घरी बसल्या कळतं. डिझेल किती आहे हे मला घर बसल्या कळतं. क्षेत्र मोजमाप आता एकदम सोपं. माझा ट्रॅक्टर स्मार्ट ट्रॅक्टर माझा ट्रॅक्टर स्मार्ट ट्रॅक्टर